तर हिमालयावरून भाऊ आपले शिफ्ट झाले सायकलीवर. घेताय का? एवढी ताकद आहे मला. एक नंबर हिमालयन हिमालयन हिमालयन. भाऊची गाडी रेडी झालेली आता. हे निघाले तर लडाखसाठी. आता असेच नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे. तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण असाच डेली ब्लॉग करणार आहोत आणि आता आपण चाललो आहे डिकॅथलॉनला. तुम्हाला कळलंच का चाललो आहे ते. पुढं गाडीवर जाऊन भेटतो तुम्हाला. त्या हेल्मेट वगैरे काढलेलं आहे, जाऊन आपण भेटतो तुम्हाला गाडीवर. तर ही आहे हिमालयन हर्षद भाऊची बॅगा. तर स्वप्नील भाऊ निघालेले आहेत लडाखसाठी. म्हणजे या महिन्याच्या 18 तारखेला गाड्या जाणार. तरी पार्सल करणार आहेत. तर त्याची तयारी चालू आहे. तर आपण पण चालू आहे डिकॅथलॉनला. काय घ्यायचं असेल तर घेऊ. तर त्याची तयारी चालू आहे त्यांची. ते शॉपिंग चालू आहे म्हणून ते आलेले आहेत. आणि त्यांचं सॅडल स्टँड पण बसवायचं गाडीला. भरपूर तयार आहे आणि ते आपण बसवणार आपल्या हस्ते. तुम्हाला पुढं बघायलाच मिळेलच. तर काय काय कसं कसं असतं थोडी तुम्हाला पण आयडिया येईल आणि मला पण आयडिया येईल पुढच्या वेळेस. जर कधी जमलंच तर लडाखला आपलं असं दुसऱ्यांना आपण हे करून देतो. म्हणजे त्यांची तयारी बघून आपल्याला पण आनंद भेटतो. आपल्याला तर जायला भेटलंच नाही अजून. तर त्यांच्या तयारीत आपण पण तयारी करायची. त्यांचं बघूनच आपण शिकवून घ्यायचं. आपण कसं एक ऑन द स्पॉट निघणारी माणसं आहे. त्यामुळे ना आपल्याला पहिल्यापासून आपली तयारी आपल्याला माहीत असली पाहिजे. तर या साईडनं खाली उतरायचं आणि आउटसाईडला गाडी लावायची आहे आपल्याला. खराडी आणि वाघोलीच्या मधलं डिकॅथलॉन आहे. वाघोली डिकॅथलॉन आहे. आलोय आपण डिकॅथलॉनमध्ये. त्याच्यामुळे दिसतंय आज गर्दी नाही. नाही अलीकडेच लावायची गाडी. दूरला उडू नका हो. हमारे रिस्क पे रखो. उसको सेंसर है. दूसरा कोई हाथ लगा दे तो. हेल्मेट सांभाळायला माणूस ठेवला आपण यावडत. स्वप्नील भाऊची शॉपिंग लडाखची आम्हाला घेऊन चालणार आहोत. चला की. हे तर भाऊ आले चिवटीला एकटे जवळ. तुम्ही पण चालेल. सॅडल बॅग मध्ये बसून घेऊन बसून जाईल. साईज काय कशासाठी असतं कशासाठी असतं सांगा. रायडिंग करताना रायडिंग पॅन्टच्या आतमध्ये घातलं ना थोडं कम्फर्टेबल इचिंग वगैरे होत नाही. जास्त इरिटेशन होत नाही. हात कसं फिरून खूप जास्त फरक नाही. थोडा पडला तरी. सायकलिंग पॅन्ट आहे ॲक्च्युली. सायकलिंग शॉर्ट्स आहेत या. सायकलिंग शॉर्ट लार्ज आहेत. काय वेस्ट साईज काय घ्या रात्रीसाठी भारी. रात्री रायडिंग होणारच नाही. नाहीच होणार. मग कशाला घेता. जाऊ दे थोडा आमचं घेऊन जावा. आमच्या शिल्लक आहे. मोटरसायकलिस्ट टू सायकलिस्ट. तुम्हाला येत ना सायकल फक्त हिमालयन चालवायची. तर हिमालयावरून भाऊ आपले शिफ्ट झाले सायकलीवर. घेताय का? पेट्रोल महाग झाले 120 रुपये. तर बघा तुम्ही प्राईस बघू शकता. 24,000 17,999 असे प्राईज आहेत. पण बेस्ट सायकल आहेत एकदम. लाईट वर लागला. वा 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 फिट बसलाय ना. बरं ॲल्युमिनियमची आहे सगळं सायकल. एकदम हलका वेट बघा. एवढी ताकद आहे मला. मारा. चलो शॉपिंग झालं. चलो वापस. चलो हा यांची गाडी आपण मी चालवतो आता. हिमालयन नवीन आपली लाली हर्षद भाऊ चालवत आहेत.
हे हँडल चेंज केला आहे, लॉंगवाला हँडल टाकला, हँडल स्टॉकवाला काढून टाकला, मस्त वाटला हँडल मोठा मोठा. चलो. ओ माझी गाडीची का उगाच काढायचं का. एक नंबर हिमालयन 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 मस्त का ना हँडल, कायच कम्फर्टेबल आहे बाबा बाबा. आपण पण आपल्या गाडीत बदलून बघूया एकदा, भारी वाटतंय असं चालवायला गाडी. ऑसम पिकअप ऑसम एक नंबर. त्यांचा डिस्प्ले भारी आला याचा. हर्षद भाऊच्या गाडीला हे नाही आहे नेव्हिगेटर, यांच्या गाडीला नेव्हिगेटर आहे. इथं 9 वाजून 46 मिनिट दाखवतं ना, तिथं आता टायमिंग दाखवतं, तर नेव्हिगेटर चालू होतं, नेव्हिगेटर कनेक्ट होते का. ओके आपल्याला इथं लॅप घ्यायचे रूमसाठी. पोचलोय आपण रूमवर आता. यांचा मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे आणि आता इथं आपल्याला या गाडीचा हर्षद भाऊच्या गाडीचा सॅडल स्टँड काढून त्या गाडीला ट्रान्सफर करायचं. आणि या बॅगा स्टॅडल बॅग आहे ते, आणि ही स्टॅडल स्टँड तुम्हाला बघायला मिळेल आता कसं बसवायचं. आणि हे फिटर रेडी झालेला आहे, रेडी फिटर पटापट करून घेऊ आपण. मला पण हे चुकीचं आहे. तर आपले मेकॅनिकल इंजिनियर तुम्ही बघू शकता. मेकॅनिकल इंजिनिअरिंग विथ फार्मसी. विथ फार्मसी. मेकॅनिकल इंजिनिअरिंग अँड फार्मसी आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंग इन IT. चला इकडे दोन्हीच काढलेलं आहेत आणि आता इकडं बसावं चालू. एक हिराडे एक बसवलेलं आहे आणि हे दुसरं बसवायचं आहे. तर हे आपण कामगार लावलेत कामाला आपल्या हाताखाली. ते पण आणत होते. ते काढून ते बसू ना. लावून टाका पटापट. हो नीट करा. तर हे शिकाव माणूस आहे, जरा ट्रेनिंग द्यायला लागले. हां तर व्हायला झालेलं आहे सगळं स्टे वगैरे लावून. आता आपल्याला या बॅगा इथं अटॅच करायच्या. अरे जाऊन देते ना आधी. गंदे गंदे बॅग डाले हमने. ठीक आहे. हे तिन्ही वरून घ्यायचं खालून. रेडी चालतं. झालेली आहे आपली. तुम्ही ना हो संदीप भाऊची गाडी. मग त्याला बसू दे. त्याला बसू दे, त्याला बसू. संदीप भाऊची गाडी रेडी झालेली संदीप भाऊ. आणि लगेच आपण संदीप आता इथून लगेच निघालेले. संदीप भाऊ कोण? सॉरी बापरे. मी काही घेतलेलं नाही अजून. बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सारे. आता नाव आठव आता. स्वप्नील भाऊची गाडी रेडी झालेली. बरं स्वप्नील भाऊची गाडी रेडी झालेली. आता हे निघाले तर लद्दाखसाठी. आता असेच लद्दाखसाठी जसं ते गेल ते लास्ट टाइम. हँडलच्या बाहेर नाही जाणार जास्त. हे बघा गेले ते माणूस. तर स्वप्नील भाऊ कॉंग्रॅच्युलेशन, तुमची गाडी गेली लद्दाखला. तुम्हाला सोडून. तुम्हाला सोडून नाही जाणार. आपली लाली बिचारी इथंच आहे. कधी जायची लद्दाखला. नेक्स्ट इयर. हां रुसू नको, नेक्स्ट इयर नक्की. सॉफ्ट लाईट. हे बघा आपलं जुगाड. खाली करणार दिसत नाहीये आपलं जुगाड थांबणारा. जगा मगा. वा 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 काय गाडी दिसते. वा वा वा. आपली कॅम्पिंगची तयारी चालू आहे. ती काय होत नाही. चला अरे जायचं, भूक लागली आहे. अच्छा भूक लागली भाऊला. त्यांनी कॅम्पिंगची तयारी आपल्याला तो लवकरच आपल्या कॅम्पिंग चालू होणार आहे. आणि कोणाला जर या सॅडल बॅगचं घ्यायचं असेल कोणाला, तर आपण एक व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे यांच्या गाडीचा. हे जेव्हा स्पिटीला चालले होते तेव्हा आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे ऑलरेडी. वरती लिंक येते, ते जाऊन बघू शकता आपण, किंवा डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक आहे, जाऊन बघू. चल हे मला रेडी जावा निघा. The next day. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर पुन्हा एकदा नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे. रात्री उशीर झाला, जेवण होऊन तसंच झोपलो. मग तर रेडी झालेलो आहे आपण. आणि ही बॅचलर लाईफ आपली. मनोज भाऊ अजून झोपलेला आहे आणि मी पोहे केलेले आहेत तिथं. पहिला देवबाप्पा आपले आणि पोहे केलेले आहेत. आता पोहे खायचे. तर अशी आहे आमची बॅचलर लाईफ. पोहे खाऊन नाश्ता करून मग कामाला जायचं आहे. आणि आपला हा इथं आपण एडिटिंग वगैरे करतो सगळं. पोहेच्या सँडल. तर या साईडला आपलं सेटअप आहे सगळं. हेल्मेट वगैरे येत आहेत. तर असं आहे आपलं
बॅचलरची रूम. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. जर काय इथं आवडलं असेल थोडंफार इथंपर्यंत बघितलं तर प्लीज लाईक करा. त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका जे कोणी नवीन आहे. आणि कमेंट करा मस्त आणि त्याचबरोबर शेअर करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. राम राम. शिट ब्लॉगच्या नादात मीठच राहिलं. चहा चांगला झाला.